बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. विरोधी पक्षातून तयार झालेला मी कार्यकर्ता असल्याचं विधान मंत्री नितेश राणेंनी केलं. नेमकं काय म्हणाले नितेश राणे पाहूयात. काल पण बघा, अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी आमच्या शासनाने जाहीर केली. 50,000चं प्रोत्साहन निधी पण जाहीर केली. मत्स्य संपदा योजना जाहीर केली. मुख्यमंत्री मत्स्य संपदा योजना जाहीर केली. म्हणून शासन म्हणून आम्ही कुठेच मागे नाही, कुठेही मागे पुढे करत नाही आहोत. कुठेही आम्हाला लांब पळायचं नाहीये. आम्ही तुमच्या बरोबर उभे आहोत. तुम्हाला असेल तर मीही 12 तारखेला येतो, मला काही हरकत नाहीये. पण शेवटी शासन अगर एवढं करत असेल, शासन अगर आमच्याकडे रिपोर्ट आम्ही बोललो की नाही एवढी नुकसान झालंच नाही, हे काय 50% नुकसान झालंय, 40% नुकसान, उगाच एवढं मागताय असं कोण बोलताय का? मी बोलायलाही देणार नाही. कोणी माझ्या शासन असताना, मी पालकमंत्री असताना माझ्या कुठल्याच नागरिकांवर अन्याय करण्याची कोणी हिंमत करूच शकणार नाही. विरोधी पक्षातून तयार झालेल्यापैकी कार्यकर्ता आहे मी माझ्या 10 वर्षाच्या कारकिर्दीत 8 वर्ष विरोधी पक्षामध्येच होतो. म्हणून मला चांगल्या पद्धतीने हे विषय कळतात. म्हणून माझं असं म्हणणं आहे की आज आपण सिंधुदुर्ग म्हणून शासनाशी बोललं पाहिजे, शासनाशी संवाद ठेवला. तुमच्याकडे जेवढी माहिती अजून असेल, आता उद्या सकाळी मी काही आंबा बागायतदारांना भेटायला जातोय देवगडमध्ये, त्यांची परिस्थिती, ग्राउंडवर परिस्थिती समजून घ्यायला. तर आता बजेट आज आलो, उद्या सकाळी जाणार, आंबा बागायतदारांची अजून बोलणार. सगळा संवाद चांगला आहे, आमचा चांगला संवाद सुरू आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे, आपण सिंधुदुर्ग म्हणून हा विषय हाताळू, सोडू. आणि निश्चित पद्धतीने शासन म्हणून जी आपल्याला मदत हवी आहे, सगळ्या पद्धतीची मदत आमचं महायुतीचं सरकार, आमचं देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने तुम्हाला करेल, हा विश्वास जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी इथे तुम्हाला देतोय. धन्यवाद.